नमस्ते. नमस्ते, मी जयश्री गोसर. आज मी क्वांटिटी मध्ये पावभाजी बनवणार आहे आणि त्यासाठी सगळं साहित्य दाखवते तुम्हाला. काय करता आजो बेटा? आले ती बेटा त्या मुक्ता हो जरा गोठवता. हे तर मी देत आहे ते तुम्ही बघा. आया पूजा लेती जा बेटा, लेती जा मुक्ती जा तू पण. ही पण लेती जा, तू पण लेती. इसको घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे बटरचा डबो बाउल तो हरून जावी होता बटरला केले ही गण ना बे. क्वांटिटी मध्ये पावभाजी बनवणार आहे मी. तर हे 1.5 किलो बटाटे घेतलेले आहेत, स्मॅश करून ठेवलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये वाटाणे, बीट, गाजर हे सगळं. बीट घेतलेले आहेत 2 मी मोठे एवढे. मग 2 दुधी घेतलेली आहे एवढी. मग 2 किलो तेवढं फ्लावर आहे, अर्धा किलो गाजर आहे, एक 1.5 किलो तेवढं वाटाणे आहेत. शिमला मिरची आहे अर्धा पावणा किलो शिमला मिरची घेतलेली आहे. असे हे सर्व मी दोन्ही मिक्स करून दोन्ही सांगितले ना तुम्ही? हाँ दोन्ही मध्ये है थे. पूरा ये बॉईल करके रखा है और दोनों कुकर पे, दोनों में 6 to 7 सीटीज मारा है. ये वाले इसमें दोनों में. बाकी ये मेरी डॉटर है, इसने मेरे को बहुत हेल्प करवाया है सब में और करवाती रहती है. इसको भी इंटरेस्ट है रेसिपी मतलब खाने में. हाँ, खाना बनाने में, खाना खाने में, खाने में भी और खाना बनाने में. खाने में तो है. अभी बाकी के ये सारे मसाले सब ये सब सारे मसाले वगैरह है. ये कोथमीर है, ये धाना पाउडर है, गरम मसाला, हळदी, मिरची, ही कोबी शिवून कापून ठेवलेली आहे, ही घरचा बनवलेला बटर आहे, मक्खन, थोडेसे टमाटर याचे डेकोरेट साठी ठेवलेले आहेत. हे सगळे कांदे, टमाटे, शिमला मिरची, लिंबू ठेवलेले. हे लसणाची पेस्ट आहे, अद्रक लसणाची पेस्ट आहे, ही मिरचीची पेस्ट आहे, ती टमाटर शिजून ठेवलेले आहेत. हे किती टमाटर आपले? हे टमाटर 2 किलो टमाटर आहे. 2 किलो टमाटरची प्युरी आहे ना? प्युरी हा. आणि ही 1.5 किलो कांद्याची प्युरी आहे. बाकी हे सगळं पावभाजी मसाला आहे. हे काय? चीज आहे, चीज आहे आणि बटर आहे. घी रे मेन घी पाहिजे, घी हिंग पाहिजे ना. आता हे सगळी भाजी वगैरे मला हेल्प करवतात तिघजण. ते मिक्स करून देणार मला आता. आणि ह्या पावला बटर वगैरे लावून देणार मी मला. आप मस्का लगाने का काम करोगे? और ये दोनों अभी इसमें मैं कम से कम आधा किलो जितना घी डालेगी. घी में सब बनेगा ना? घी में करेगी. तुम्हाला हे सर्व प्रिपेअर करायला म्हणजे अगोदर रेडी करायला किती वेळ गेला? समजा कमीत कमी 2-2.5 तास लागलं असेल. 2-2.5 तास लागले ना? कांदे कापायला, कांदे वगैरे कापले, हे पिसलं, उकडलं, हे सगळं वारीने मी करत आलो. आणि माझी पोरगी आणि मी दोघे एक दुसऱ्याला हेल्प करत केलंय. सकाळपासून केलंय मी. किती माणसांचं होईल हे आता? हे कमीत कमी 60-65 माणसांचं एवढं होईल. आता हे तूप तापलंय. हिंग आहे ना आपलं? हिंग घालते मी, सगळं अंदाजातच घालते जास्त. मग आता हे 1.5 चमच तेवढं घालते, थोडं घालते मी. हा, मोठा 1.5 चमचा. आता ही मी हे घातली आहे, अद्रक आणि लसणाची पेस्ट घातली आहे. ही हिरवा झाड लसूण असतो ना त्याची पेस्ट आहे. आता इकडे तुम्ही हे करा आणि बाहेर बघतो. कांद्याची हे घाललं. पूर्ण बाटली खाली गेली. तरी किती चमचे टाकले मम्मी आपण याच्यात? 4-5 चमचे टाकले. 6 चम्मच रहेगा, मोठे बडा चम्मच. आता हे शिजायला टाइम नाही लागत, शिजून झाले ते. आता ही मी कांद्याची पेस्ट घालते त्याच्यामध्ये. त्यातून अद्रक पण घातलेलं आहे. याच्यामध्ये पण तुम्ही थोडंसं घातलेलं आहे. ते याच्यामध्ये होतं ना, भांड्यामध्ये होतं ते सगळं. आता ही थोडं शिजवून घेऊ आपण. हे आता बघा उकडत आलं.
आणि हे घी वरती आलं हम्म. म्हणजे झालं ते हे कांदे शिजून झाले असलं हम्म. आता ते पाणी आपली कांद्याची पेस्ट घी तयार झाली. वेगळं होत आहे बघा. हम्म. यात आपण टमाट्याची प्युरी घालतो. याच्यामध्ये टमाट्याची प्युरी घालत आहे. आता हे पण आपल्याला चांगलं शिजून घ्यायचं आहे ना. हा आता हे पण आता सांगितलं टोमॅटो पहिले शिजलेले आहे, एवढे जास्त काही शिजवायची गरज नाही ना. नाही. हा टोमॅटो पासून किती वेळ म्हणजे लागतो? आपल्याला समजा ना, कांद्याची पेस्ट पण 5 मिनिटं लागली, जास्त नाही लागली. आणि बरोबर, त्याला पण हा. तेवढंच लागणार आहे. हाँ हो गया आप लोगों का. आता हे बघा, आता थोडीशी मी मिरचीची पेस्ट घालते तिखटसाठी. हिरवी मिरचीची हा, ना. हिरवी मिरचीची पेस्ट तिखटसाठी घालते मी. 2 चमचे 2 चमचे झाले. 2 चमचे असे घातले आहेत. 2 चमचे घातले आहेत. हम्म. हे सगळं अंदाजाने घालत असतो. हे गरम मसाला आहे, म्हणजे ह्याच्या बरोबर शिजणार हम्म. म्हणून. म्हणजे अर्धा कप गरम मसाला आहे, आता 1 वाटीच एवढा असेल हा गरम मसाला. अर्धा कप जास्त आहे. हा जास्त. तर हे 1-1.5 चमच हळदी घालतो आपण ह्याच्यामध्ये. हे मोठे 1.5 चमचे आहे. हे मिरची पण 1 वाटी जेवढं घालते. आणि काश्मीरी मिरची आहे, ही कलर साठी घालतो. ही कमीत कमी 1 वाटी जेवढं घालतो. आणि जास्त तिखट नसते ना. नसते, हा ही तिखट नसते, कलर साठी Color साठी घालतो असते. आपण. म्हणजे आपल्याला असं वेगळं कलर टाकायची गरज नाही, नाही. गरज नाही. हे धाणे जिरे घातलं आपण. हे अर्धी वाटी जेवढं धाणे जिरे घातलं. आता ही शिजून देतो ह्याला. ह्याच्याबरोबर शिजणार. चवीनुसार मीठ घालते ह्याच्यात. वाटीत मीठ तुम्ही त्याच्यात ठेवता का? हा याच्यात ठेवते मी काचेच्या बरणीत कोरडला. ही चवीनुसारचे सगळं माप बघूनच घालत आहे. सगळं मिक्स होणार ते. अंदाजाने तुम्ही अंदाजाने मीठचा चवीनुसार जसं टाकायचं. चवीप्रमाणे टाकायचं. बच्चे गलत करेंगे तो बता देना. आजकल तो बच्चे गलत नहीं करते. फ्लैट पण दिया था. कचोरी दादी के लिए क्या? फ्रूट सलाद खाते? त्याला जरा समजायला पाहिजे हो. अभी ये क्या है? समजत नाही ना. फ्रूट सलाद. फ्रूट सलाद. फ्रूट सलाड. किसके लिए ये? बाई के लिए. हम लोग दादी को बाई बोलते हैं. अच्छा अच्छा. आता हे मसाले पण सगळे शिजले आपले. हम्म. आणि घी सोडलंय बघा आता. हम्म. याच्यात आपण हे बटाटे घालू. हा तुमचा हात दुखायला आले तर मला सांगा, हा मी हलवते. एवढे सर्व आपण उकडलेले बटाटे टाकले त्याच्यात ना. सर्व स्मॅश करून झाले ना. फोटो होणार की काय भांडी. कुछ इसका उठने हो वगैरह गया? लगता है उससे. अद्रक मिरचीची पेस्ट वगैरे होती ना, त्याच्यामध्ये मी पाणी घालून ह्याच्यात घालत आहे थोडं. आता हे सगळ्या भाज्या घालत आहे मी. ऑलमोस्ट पूर्ण ती कढई भरून गेली. आता भात करतो कढाई मी. ही आमची साडीचे सगळी आहे बायका शेजारचे सगळे मला हेल्प करायला येतात. आणि आज आम्ही 26 जानेवारी पार्टी करत आहोत. एव्हरेस्टचा पावभाजी आपला अर्धा किलो आहे का? हा अर्धा किलो आहे. 500 ग्राम पण आहे. ह्याच्यात आधी एकदा वापरलंय मी थोडे 2-3 चम्मच. मी अंदाजातच घालतोय सगळं. ह्या टोप ते क्वांटिटी जास्त झाली आहे ना, ओव्हरफ्लो झालाय ना, म्हणून ते आता अर्धी ह्याच्यात घेऊन मग दोन्ही शिजवायला हा, ठेवणार. अच्छा. मसाला वगैरे सगळं एकत्र झालं. आता शिजवायचंच आहे, बाकी काय नाही. ह्याच्यात मी आहे ना बारीक चिरलेला लसूण घालत आहे. हिरवा लसूण, ओला लसूण हिरवा. अभी एक्सपीरियंस वाले हो गए, अभी यंग आ रहे हैं. हम लोग आपकी वजह से ही टैलेंटेड हुए यूट्यूब चैनल की वजह से. मी घी घालत आहे, मला कमी दिसत आहे ना म्हणून मी घी घालत आहे वरून. खूप झालं ना हे. हा पण टोप भरला आणि तो पण टोप भरला. आपली पावभाजी रेडी आहे ना. हा ही पावभाजी रेडी झाली आहे. ह्याच्यामध्ये घी वरती आलंय बघा सगळं. ह्याच्यात घी सगळं वरती आलंय. ह्याच्यात होत आहे, अजून येत आहे. चला.
म्हणजे पावभाजीला ह्याच्यामध्ये बटर लावलेले पाव आहेत. हे आपण थोडस असं ह्याच्यात पाणी घातले खाली मी स्टीम येईल ना त्याच्यात, स्टीम होणार याच्यामध्ये. म्हणजे ह्याच्यानं काय होईल, याच्यात फुगून येणार पाव, एकदम मऊ आणि गरम गरम होईल. टेस्ट मध्ये आता सगळ्यांना वेगळं, कुणाला मऊ पाहिजे, कुणाला कडक पाहिजे. कडक पाहिजे ना तर त्याला त्याच्यासाठी ते हे भांडीमध्ये जे भाजी राहिलेली आहे ना उरलेली, तर त्याच्यामध्ये ते पाव असं फिरून घ्यायचं म्हणजे मसाला पाव होतो. कांदो क्या कांदो. लिंबू नचर पावभाजी आपली रेडी आहे. इकडे वरचं डेकोरेशन. हे मसाले पाव ना आपले. मसाले पाव. अरे वा. ये आज हम लोग के इधर 40वीं जनवरी मना रहे हैं, उसका फंक्शन का रेसिपी थाली. अरे वा. पावभाजी थाली, पावभाजीची थाली. पावभाजी मठ्ठा करून बघते. आता याने खूप मस्त पावभाजी बनवलाय, मट्टा बनवलाय, पाव, मसाला पाव, साधा पाव. पावभाजी आहे. त्याला सर्वात परवा मला हात मध्ये ठेवते. शिमला मिर्च मत डालना. बाईसारखी आहे. मेरी बहन को कांदा नहीं पसंद है. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, इथे बघा आम्ही तुम्हाला दिल दाखवली, नाही तर परत कमेंट कराल की तुम्ही दिल नाही दाखवली. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. अजून तुम्हाला एक सांगायचं आहे, जर तुम्ही असंच व्हिडिओला लाईक आणि जर शेअर केलात ना तर त्याला जास्त व्ह्यूज मिळतात. आणि जर जास्त व्ह्यूज मिळाले की ते समोरचे आम्ही त्यांच्या घरी जातो ना ते पण जास्त इंटरेस्टेड होतात आपल्याला रेसिपीज दाखवायला. जर तुम्हाला त्यांच्याकडून मसाले हवे असतील किंवा लोणचे हवे असतील तर तुम्ही त्यांच्या व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक द्या, म्हणजे तो व्हिडिओ प्रमोट होईल आणि त्याला व्ह्यू जास्त मिळतील आणि त्याची पावभाजी चवीला एकदम छान होती. आणि तुम्ही पण जास्तीत जास्त वेळ काढून आमचा व्हिडिओ बघता त्यासाठी पण थँक्यू. दिलकडून पण थँक्यू. दिल थँक्यू बोल. सर्वांना बोल, लाईक करा, शेअर करा आणि थँक्यू.